नमस्कार. आज आपण कच्च्या कैरीचं सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर चला बघूया. इथे कैरीचं सरबत बनवण्यासाठी मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. सध्या बाजारामध्ये कैरीचं सीझन असल्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची इथे कैरी वापरू शकता. तर सर्वात आधी कैरीला मी इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर कैरी ही आपल्याला वाफेवरती वाफवून घ्यायची आहे. म्हणून आपण भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाण्यावरती या पद्धतीने चाळणी ठेवायची आहे. चाळणीमध्ये आपण आता सर्व कैऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये जर तुम्ही पाण्यामध्ये डायरेक्ट कैरी उकळवायला ठेवली, तर ती ओव्हरकुक झाल्यामुळे त्यातील सालीचा कडवटपणा वाढतो आणि सरबतात उतरण्याची शक्यता असते. त्याचबरोबर कैरी फुटल्यामुळे त्यातील गर बाहेर येतो आणि वाया जातो. म्हणून आपण वाफेवरती अगदी 5 मिनिटांसाठी ही कैरी वाफवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता सुरी घातल्याबरोबर अगदी मऊसूत अशी सुरी आतपर्यंत जाते, म्हणजे कैरी व्यवस्थित शिजलेली आहे. इथे आपल्या 2 कैऱ्या ओव्हरकुक झालेल्या आहेत, परंतु पल्प त्याचा बाहेर आलेला नाहीये. सर्वात आधी आपल्याला कैरीला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला कैरीचा गर काढायचा आहे. तर इथे आज सर्वात आधी आपण कैरीचं नाकं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला सोपं जाण्यासाठी आपण कैरीची साल आणि बी वेगवेगळी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असा कैरीचा गर शिजलेला आहे. इथे कैरीची साल आणि बी वेगवेगळी करून झाल्यानंतर आपल्याला एक एक साल घेऊन कैरीचा गर काढायचा आहे. तर कैरीची साल शिजल्यामुळे ती मऊ होते, म्हणून अगदी आपल्याला हलक्या हाताने चमच्याने या पद्धतीने गर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण सर्व सालींचा गर काढून घेणार आहे. इथे कैरीच्या सालीचा गर काढून झाल्यानंतर आपण बीचा गर काढून घेणार आहे. तर या पद्धतीने चमच्याने आपल्याला अगदी लगेच तो गर निघतो. या पद्धतीने गर आपल्याला सर्व काढून घ्यायचा आहे. आपण जास्त प्रमाणामध्ये बनवतोय आणि फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी आपण हा पल्प तयार करतोय, म्हणून आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता सर्व गर काढून झाल्यानंतर ही साल आणि बी आपल्याला फेकून द्यायची, पाण्याने धुवून काढायची नाहीये. त्यानंतर या पद्धतीने मॅशर घेऊन किंवा आपला ग्लास असतो त्याने आपण या पद्धतीने कैरीचा साल किंवा त्यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला मोजायला ते सोपं जातं. कैरीचा गर मॅश करून झाल्यानंतर आपण तो मोजून घ्यायचा आहे. तर ज्या भांड्याने तुम्ही गर मोजताय त्याच भांड्याने आपल्याला गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. तर तुम्ही इथे वाटी किंवा या पद्धतीने मेजरिंग कप वापरू शकता. इथे आपला 2.5 कप कैरीचा गर भरलेला आहे. तर या गरानुसारच आपण आता गुळाचं प्रमाण ठरवणार आहे. तर इथे 2.5 कप गर भरलेला आहे. त्यासाठी आपण 2.5 कप गूळ घेणार आहे. जर कैरी खूप आंबट असेल तर तुम्ही गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता. सुरुवातीला आपल्याला जेवढा पल्प असेल तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की खूप आंबट आहे, तर तुम्ही यामध्ये गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण वाढवू शकता.
इथे तुम्ही फक्त गूळ न घालता पल्प सुद्धा फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकता, परंतु आपण गूळ घालूनच हा पल्प स्टोअर करणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे गूळ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व गर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे सरबताला चव छान येते. त्यानंतर हा पल्प आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी स्मूथ अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. हा पल्प आता आपण फ्रीजरला स्टोअर करायचा आहे. तर स्टोअर करण्यासाठी इथे मी काचेचं भांडं वापरत आहे पसरट. तुम्ही स्टीलचं भांडं किंवा मग काचेचं कुठलंही येथे वापरू शकता. फक्त आपल्याला बाटलीमध्ये हा स्टोअर करून ठेवायचा नाहीये. कारण बाटलीमध्ये जर तुम्ही स्टोअर केलेला असेल आणि त्याचा बर्फ झालेला असेल तर तो काढताना आपल्याला जड जातो. म्हणून या पद्धतीने पसरट भांड्याचाच इथे वापर करायचा आहे. म्हणजे आपल्याला काढायला सोपं जातं. हा पल्प तुम्ही फ्रीजरमध्ये 1 ते 1.5 महिना आरामात जातो. उन्हाळ्याच्या टाईमात बाहेरून आल्याबरोबर थंड सरबत आपल्याला लगेच करायला मिळतं. आणि सोपं जातं. त्यामुळे या पद्धतीने 1 ते 1.5 महिना हा टिकतो. राहिलेला पल्प आपण इथे आता त्याचं सरबत बनवणार आहे. तर राहिलेला पल्प आपल्याला या पद्धतीने भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला पल्पमध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याचा घट्टपणा बघूनच त्यामध्ये पाहिजे हवं तसं पाणी घालायचं आहे. तर कैरीचा पल्प हा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ग्लासामध्ये सरबत घालायच्या आधी आपण एक एक तुकडा बर्फाचा घातलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण सरबत घालायचं आहे. या कैरीच्या पल्पमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं प्रिझर्व्हेटिव्ह घातलेलं नाहीये. मुलांना फ्रुटी आणि माझा देण्याऐवजी या पद्धतीचं सरबत बनवून द्या. या सरबताची चव माझा आणि फ्रुटी सारखीच लागते. त्यांना सुद्धा आवडेल. अचानक घरी कोणी पाहुणे आलेले असतील तर चहा आणि कॉफी करण्याऐवजी या पद्धतीने थंडगार सरबत द्या. सर्वांना आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.